2014-15 या अकॅडमिक इयरची माझ्या लेखी सुरुवात होते फॉर अ व्हेरी सिम्पल रिझन बिकॉज वी स्टार्ट ऑफ विथ द फर्स्ट फ्रंटलाईन फॉर द इयर. आणि सम ऑफ यू माईट बी अवेअर ऑफ व्हॉट सॉर्ट ऑफ ॲक्टिव्हिटी इज दिस, बट आय बिलीव मोस्ट ऑफ यू माईट बी पीपल हू आर कम्प्लिटली नो आयडियाज टू व्हॉट सॉर्ट ऑफ ॲक्टिव्हिटी इज दिस. सो ॲज युजल जसा दर वर्षाचा पहिला फ्रंटलाईन चालू होतो त्याला ज्या प्रकारचे एक बेसिक सॉर्ट ऑफ प्रिफेटरी आयडिया की बाबा व्हॉट एक्झॅक्टली इज दिस सेशन ऑल अबाउट, व्हॉट डू आय एक्झॅक्टली डू इन दिस आणि त्याचे काय पर्पजेस आणि एक्सेट्रा असतात. सो आय जस्ट स्पेंड सम टाईम टॉकिंग अबाउट इट अँड देन आय कम टू द टॉपिक फॉर टुडे. आय होप दिस इज व्हॉट हॅज बीन पॉसिबली सीन. आय डोंट नो की दिस इज समथिंग विच वॉज देअर लास्ट वीक, सिन्स लास्ट वीक, आणि हे येणार त्याचा लास्ट आठवडा असणार आहे. फ्रॉम नेक्स्ट वीक देर वुड बी अ न्यू फ्रंटलाईन. सो ॲज ऑफ नाव दिस इज वॉट वी हॅव ॲट अ डिस्पोजल अँड दिस इज वॉट वील बी टॉकिंग अबाउट. सो जस्ट ब्रीफली इन अ व्हेरी ब्रीफ वे गो थ्रू व्हॉट एक्झॅक्टली इज अ फ्रंटलाईन ऑल अबाउट, म्हणजे आपल्या लेखी काय आहे आणि आपण त्याचं काय करतो, अँड देन आय स्टार्ट ऑफ विथ दिस. आय डोंट नो वेदर आय शूड से दिस दॅट इट्स ओरिजिन्स आर लॉस्ट इन सम सॉर्ट ऑफ डिस्टंट टाईम for a simple reason because I can't recollect it in terms of its specificity ki where did it exactly begin. Hi ek ashi activity hoti ki ji sadharanpane 7-8 varshapurvi asa mala vatte and maybe tyachyamule mi again say ki baba I have been doing this for a longer time. We have been conducting it at the Unique Academy as sort of open public lecture for people who are interested in discussing about current issues. Ani everybody knows in India that if somebody is discussing current issues, there is a strong possibility that he is appearing for some competitive exam or the other. Karan, techeshwa, there is no reason why anybody should discuss current issues. So, and the second big reason being that Unique being something that is involved in competitive examinations, training, coaching students for the same, it's obvious that it gels up together. Ki baba, oh, there's a interface between competitive exams and whatever we are doing. But it's not something that happens only for competitive exams. The nature of competitive exams has been changing over the years. It's a very cliched sort of statement, but it's normally made. And it keeps on demanding quite a lot from people who are preparing for it in terms of information, latest updated, in terms of attitudes towards processing this information, and in terms of clear critical and analytical abilities. आता हे खूप मोठे शब्द वापरतो याची मला पण जाणीव आहे आणि येणाऱ्या वर्षांमध्ये ह्याचं एक्झॅक्ट पर्पट, अर्थ आणि काय असणार आहे ह्याच्याबद्दल मी स्वतः व्यक्तिगत साशंक जरी असलो तरी देखील सिव्हिल सर्व्हिसेसबाबत असं बोलणं ह्याची एक पद्धत आहे भारतामध्ये, कारण तसं बोलल्यामुळे आपल्याला असं वाटतं की वी गेट बेटर ब्युरोक्रॅट्स किंवा वी लर्न टू अप्रिशिएट द सॉर्ट ऑफ ब्युरोक्रॅट्स दॅट वी हॅव. दॅट्स द रिझन वाय वी से ऑल ऑफ दिस. So it's something that started some 7-8 years ago with this idea that there should be as thorough a hashing of current events, current issues as is possible. And over the years it has kept on evolving and it will keep on changing. Matlab something new that happened last year, I'll just talk about it in a couple of minutes from now. Basically it happens for something like 9 months every year. There are 3 clear months in which we do not have anything called as a frontline lectures. आता अर्थात आय हॅव टू टेक द कॉल ऑन दिस की यावर्षी वेन शूड वी ब्रेक फॉर ॲट द एंड ऑफ द फर्स्ट टर्म, कारण यावर्षी दिवाळी हॅपन्स टू बी बँग राईट इन द मिडल ऑफ ऑक्टोबर. सो शूड वी ब्रेक इन द मिडल ऑफ ऑक्टोबर टू द मिडल ऑफ नोव्हेंबर ऑर शूड वी ब्रेक फॉर द होल ऑफ ऑक्टोबर, वी विल टेक अ कॉल ऑन दॅट वेन वी कम अक्रॉस इट. पण तो जो एक ब्रेक असतो दॅट इज वन मंथ वेन वी आर क्लोज, अँड देन देर इज अ सेकंड मंथ वेन वी आर क्लोज विच एक्सटेंड्स ओवर ऑलमोस्ट समथिंग लाईक एप्रिल, मे अँड देअर ऑफ when we have the summer breaks, ki jya vela aple unique summer che foundation classes suru hotat, and that's one time when we definitely don't have any frontline lectures. Ani what do we do in that? We discuss what is called as a frontline. Ata tumcha pe ki mhanje current jya vela apan asa mhanto ki there's something called as current events that needs to be discussed. It's one big issue. Mhanje tyachat baryach goshti ki jya tumhi current madhi ghalu shakta, te kay jyala apan mhanto endless sort of matter ahe. So how do we bring some sort of order and decorum to the proceedings? By doing something simple, we pluck out something that is called as a front line. Ata why the front line? For one simple reason ki ja prakarcha vachan
एका ॲव्हरेज सिव्हिल सर्व्हिस स्टुडंटनी करणं अपेक्षित आहे त्या प्रकारचं लेखन जर प्रदीर्घ पद्धतीने कशात छापून येत असेल तर त्याला फ्रंटलाईन असं म्हणतात. आणि आय डोंट नो हाऊ मेनी ऑफ यू हॅव एव्हर रेड इट, पण ट्राय रिडिंग इट, इट्स डॅम बोरिंग. द फर्स्ट कॅरेक्टरायझेशन किंवा फ्रंटलाईनमध्ये काय असतं, एकदम बोरिंग अशा प्रकारच्या गोष्टी, एकदम की ज्या खूप त्रास देऊ शकतात. इन अ कपल ऑफ मिनिट्स आय रीड अ कपल ऑफ सेंटेन्सेस आउट ऑफ इट अँड देन ट्राय मेकिंग सेन्स ऑफ दिस की वॉट आय वॉज सेईंग वॉज इट राईट ऑर रॉंग. पण दॅट एक्झॅक्टली इज अ टाईप ऑफ रिडिंग दॅट यू आर सपोज टू पुट इन. म्हणजे आपण ब्युरोक्रॅट्स म्हणून सिलेक्ट होऊन गेल्याच्या नंतर, आता अर्थात दिल्लीत नवीन हवा चालू आहे असं म्हणतात, आता माहीत नाही बघ, की ज्याच्यामध्ये पीपल हॅव बीन टोल्ड की ब्युरोक्रॅटिक प्रेझेंटेशन शुड बी ॲज ब्रीफ ॲज पॉसिबल इन बुलेट पॉईंट फॉर्म्स, इन स्लाईड फॉर्म अँड ऑल ऑफ दॅट. आता ते कितपत होईल आणि त्याचा परिणाम काय साधला जाईल ते आत्ताच्या घडीला माहीत नाही, पण एक एक नवीन कल्चर ऑफ कम्युनिकेशन इज अफुट. वी डोंट नो व्हॉट इज गोइंग टू हॅपन आउट ऑफ दॅट. पण अदरवाईज अदर दॅन दॅट, अर्थात व्हॉट हॅज हॅपन्ड इज ही हॅज सेड की ही वॉन्ट्स इन्फॉर्मेशन टू बी कंडेन्स्ड इन दॅट फॉर्म अँड प्रेझेंटेड टू हिम. That doesn't absolve the bureaucracy of reading boring things. The bureaucracy cha kaam kay aahe? 700 panacha report aahe. Ha 700 panacha report tumhich vachaycha aahe. Ani je mhanje je vachayla laglyacha nantar tyachi savay lava, if you are seriously interested in becoming bureaucrats, frontline vachaychi. Karan he ja style cha aahe na te 700 pani reports 700 times titkes boring asat. And he has said you are supposed to condense this into slides, into things that he can understand and stuff of that type. It doesn't absolve you of reading this. Aapko to ye padhna hi hai kyunki ye aapka kaam hi hai. So ek arthani it inculcates the habit of reading what is called as long form journalism, a type of journalism which is no longer available and is no longer widely appreciated. For a simple reason, because it places issues in front of you in as diverse a way as is possible. पण एवढं सगळं जरी असलं तरी देखील द वन थिंग दॅट गोज नो वेअर द फ्रंट लाईन टू सेट थिंग्स राईट ॲट द बिगनिंग ऑन डे वन इट सेल्फ इज अ लेफ्टिस्ट पब्लिकेशन. म्हणजे तिची स्वतःची एक वैचारिक भूमिका आहे, तिची स्वतःची एक वैचारिक ज्याला आपण म्हणतो कटिबद्धता आहे, आणि ती लार्जली लेफ्ट लिबरल ह्या कॅटेगरीमध्ये मोडणारी आहे. आता तो एक खूप डेन्स अशा प्रकारचा प्रश्न आहे की तसं जर असेल तर वाय फॉर अ कंट्री हूज ब्युरोक्रेसी इज लार्जली ट्रेडिशन बाउंड, मोस्टली कॉन्झर्वेटिव्ह अँड समथिंग दॅट कॅन बी सेफली क्लासिफाईड अ सेंटर राईट, आर वी केटरिंग थ्रू समथिंग दॅट इज डिस्टिंक्टली लेफ्ट? ओके, मी जर भारतीय ब्युरोक्रेसीचं काही अनालिसिस करायचं झालं तर इट्स व्हेरी ट्रेडिशन बाउंड, इट्स अन एक्स्ट्रीमली कॉन्झर्वेटिव्ह ब्युरोक्रेसी इन इट्स आउटलुक. तर त्या केसमध्ये एक अशी ज्याला आपण जनरली एक सेंटर राईट ब्युरोक्रेसी असं म्हणू शकतो, तर त्या केसमध्ये वाय आर वी गेटिंग थ्रू टू अंडरस्टँड इट थ्रू समथिंग दॅट इज अ लेफ्टिस्ट पब्लिकेशन? पण आय एम नॉट गोइंग टू आन्सर दॅट क्वेश्चन राईट ॲट द बिगनिंग इट सेल्फ. दॅट क्वेश्चन शुड बी आन्सर्ड सबसिक्वेंटली एज वी कीप ऑन टॉकिंग अबाउट इट, थ्रू वॉट एवर वी कीप ऑन टॉकिंग अबाउट इट. तर तो क्वेश्चन एका अर्थाने इज समथिंग दॅट डेव्हलप्स अलॉंग द वे. आय एम नॉट गोइंग टू आन्सर दॅट क्वेश्चन राईट ॲट द बिगनिंग अँड गेट डन विथ इट. ओके, सो वी हॅव two sessions per year, we break the year into two. One would happen as a break around Diwali and a second one would happen at after Diwali sometime in the summers. Every month we would be gathering for something like 4 or 5 sessions. The last Friday of every month would be what is called as the open house, which in a way would be a session ki jachamadhi I talk as minimum as is possible and we start at your end. किंवा बाबा त्या महिन्यामध्ये जे काही इश्यूज असतील की जे आपण त्या 3 किंवा 4 सेशन्समध्ये बोललेले नाहीत आणि तुम्हाला असं वाटते की बाबा दीज इश्यूज नीड टू बी टॉक्ड अबाउट, तो वी वुड डेफिनेटली टॉक अबाउट दोज इश्यूज इन द लास्ट फ्रायडे ऑफ एव्हरी मंथ. ओके, नाउ दिस इज नॉट हाऊ इट वॉज डन वन्स अपॉन अ टाईम. वन्स अपॉन अ टाईम इट वॉज लाईक सपोज टू बी अन ऍक्टिव्हिटी ज्याच्यामध्ये फ्रायडे अपॉन फ्रायडे कीप ऑन कमिंग हिअर अँड कीप ऑन टॉकिंग एंडलेसली अँड गेटिंग डन विथ इट. पण we have from the last term onwards started coming up with a new idea which says this, that kyoba there should be some space for people to hash out issues. So the last Friday of every month would be a Friday ki jachamadhi you would have that space
की तुम्हाला ज्या गोष्टींबद्दल बोलायचं आहे तुम्ही त्या गोष्टींबद्दल बोला. अर्थात कुठल्या पॉईंटला त्या गोष्टींबद्दल बोलणं हे एका अर्थाने गैर आहे ते ठरवण्याचा मला वाटतं लोकशाही अधिकार माझा आहे. हां, सो अनल एक्सरसाइज इट व्हेन वी कम टू दॅट. पण वी कॉल इट ॲज वन लार्ज ओपन हाऊस सॉर्ट ऑफ थिंग, ज्याच्यामध्ये यू पीपल कॅन टॉक अबाउट थिंग्स अँड वी डू दॅट. द लँग्वेज इन विच आय वुड बी टॉकिंग वुड इनव्हेरिएबली बी इंग्लिश, मराठी अँड हिंदी, कारण एवढ्याच तीन भाषा मला येतात. त्याच्यामुळे ह्या तीन भाषांमध्ये मी आलटून पालटून बोलेल. आता जर त्या लँग्वेजच्याच लेवलला एक बेसिक प्रॉब्लेम असेल अंडरस्टँडिंगचा, तर वी कॅन डेफिनेटली टॉक अबाउट इट वेन वी आर इन द क्वेश्चन आन्सर सेशन. पण कमीत कमी ॲट माय लेवल टू मेंटेन माय फ्लो मी तिन्ही भाषांमधनं बोलत राहणार. आय एम नॉट अ लँग्वेज प्युरिस्ट अँड इट मेक्स नो सेन्स इन द वर्ल्ड इन विच यू आर लिव्हिंग एनी लॉंगर. दॅट्स टू. थ्री, विच वुड बी द लास्ट पॉईंट विच आय वुड बी मेकिंग, मी कधीच कुणाबद्दल चांगलं बोलत नाही. त्याच्यामुळे माझ्याकडनं मी असं एखाद्याबद्दल का वाईट बोलतो या प्रश्नाचं कुठलंच उत्तर असू शकत नाही. आय डोंट टॉक गुड अबाउट माय सेल्फ, डोंट एक्सपेक्ट मी टू टॉक गुड अबाउट एनीबडी अराउंड. आय एम अ व्हेरी आय एम लाईक सॉर्ट ऑफ व्हेरी चूजी अबाउट पीपल दॅट आय वुड रिअली अप्रिशिएट फॉर वॉट एवर दे हॅव डन, थॉट अबाउट ऑर समथिंग ऑर द अदर. आणि ते खूप सिलेक्टिव्ह असतं, ते खूप छोटं असतं. मे बी आय माईट अप्रिशिएट समबडी फॉर समथिंग ॲट सम पॉईंट ऑफ टाईम. त्याच्यावरनं असा निष्कर्ष निघत नाही की आय अप्रिशिएट दॅट पर्सन फॉर एव्हरीथिंग दॅट ही हॅज डन थ्रू आउट हिज लाईफ. आणि त्याच्यामुळे माझ्याकडनं चुकूनही या गोष्टीची अपेक्षा करायची नाही की आय विल टॉक गुड अबाउट एनीबडी. आय एम नॉट गोइंग टू टॉक गुड अबाउट एनीबडी. द फर्स्ट मोस्ट इम्पॉर्टंट बॉटम लाईन. हां, डज दॅट मीन द फ्रंट लाईन इज अ सेशन की ज्याच्यामध्ये पीपल फ्रॉम अक्रॉस पुणा कमिंग टू कुणाची तरी निंदा निर्भत्सना करायची, तर ते डेफिनेटली नाही. May that definitely is not the point of it. But along the way, if something happens in which I talk something negatively about somebody, so please do not be shocked by it. We need to make that point clear in the light of the topic that we have for the day, as well as in the light of everything that has happened over the last 1 month. And I better make my terms clear right at the beginning itself to avoid any future miscomprehension about whatever I am saying.